हाय फ्रेंड, तुम्ही कसे आहात? सगळे मस्त मजेत ना? तर आपल्या ह्या चॅनलवर ट्रॅव्हलचे आणि फूड रिलेटेड असे काही व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर आम्ही आता पावसाळ्यामध्येच रिसेंटलीच इगतपुरीला गेलेलो. ते कुठे गेलेलो, कसे गेलेलो, कुठे राहिलेलो, ते सगळं तुम्हाला इन डिटेलमध्ये या कमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. हा एक छोटासा मी क्लिप जॉईन करून एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे आणि लवकरच तो लॉंग व्हिडिओ पण मी अपलोड करेलच. आणि ते बऱ्याचशा अशा ॲक्टिव्हिटी वगैरे पण होत्या. खूप मजा आली, सगळ्यांनी एन्जॉय केलं. वॉटरफॉल पण होते जवळपास, तर तेही तुम्हाला सगळे त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज ते करा, बेल आयकॉन प्रेस करा. मी तुम्हाला माझा व्हिडिओ कधी येणार आहे ते तुम्हाला नक्कीच कळते. तसेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.